सीमाज बेस्ट किचनमध्ये आज आपण बनवूया चिकन 65 अगदी कुरकुरीत आणि एकदम टेस्टी। चला मग आता आपण चिकन 65 बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी चिकन घेतलेले आहे अर्धा किलो। तर चिकनचे पीसेस असे आपल्याला घ्यायचे आहे चिकन 65 बनवण्यासाठी। तर 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत हे पीसेस। तर आता आपण या चिकनला मॅरिनेट करून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे लागणार आहे दही। तर 2 ते 3 चमचे इथे मी दही घेतलेला आहे। नंतर हा आहे चिकन 65 चा मसाला। हा मसाला घातल्यानंतर इथे कोणताही मसाला घालण्याची गरज नाही। इथे एक पुडी मी इथे 10 रुपयाची घातलेली आहे चिकन 65 ची। नंतर इथे मी काळी मिरी पावडर थोडीशी घातलेली आहे जाडसर कुटलेली। चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि इथे मी सोया सॉस घालत आहे थोडासा, अगदी थोडासा घालायचा आहे अर्धा चमचा। नंतर इथे घालायचं आहे इथे फूड कलर। तर इथे मी लाल मिरची पावडरचा वापर करणार नाही। नंतर इथे मी फूड कलर आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे। तर लाल मिरची पावडर घातली नाही कारण त्याचं म्हणजे आपण जो मसाला घातलेला आहे चिकन 65 चा त्यामध्ये तिखट आहे, त्यामुळे मी घातलेलं नाही। नंतर इथे कढीपत्ता असे अर्धवट पाने करून घातलेली आहेत। तर आता आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे। आता हे सर्व मसाले चिकनला लावून घेऊया। तर स्टेप बाय स्टेप आपल्याला पहिल्यांदा अशी प्रोसेस करायची आहे, सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत। तर इथे सर्व मसाले लावून झालेले आहेत। नंतर इथे आपण घालणार आहोत कॉर्न फ्लोअर। तर कॉर्न फ्लोअर इथे मी 2 चमचे घातलेले आहे आणि नंतर इथे 2 चमचे घालणार आहोत आपण तांदळाचे पीठ। तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही इथे मैद्याचाही वापर करू शकता। तर आता आपण हे पीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत। तर आता हे पीठ आपण मिक्स करून घेतलेली आहेत। तर मस्त हे मॅरिनेट आपलं तयार होत आलेलं आहे। नंतर शेवटी इथे आपण घालणार आहोत तेल थोडंसं आणि अंड। तर मेन इन्ग्रेडियंट आहे चिकन 65 चा अंड। अंड घातल्याशिवाय आपलं चिकन 65 एकदम मस्त टेस्टी आणि कुरकुरीत बनणारच नाही, म्हणून इथे अंड घालण्याचं महत्त्वाचं कारण ते आहे, म्हणून अंड घालायला विसरू नका। अंड एक फोडून घातल्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। तर सर्व मिक्स करून झालेलं आहे। आता आपण हे मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया। तर अर्धा तासानंतर मी हे फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे। फ्रीजमध्ये नाही ठेवायचं तर तुम्ही बाहेरही ठेवू शकता। तर आता आपण तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे। तर महत्त्वाची टिप इथे एक आहे की तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे। चिकन 65 तळतेवेळी तेल गरम असणं महत्त्वाचं आहे। तेल जर गरम नसेल तर आपले हे चिकन 65 चे पीसेस नरम पडतील, कुरकुरीत बनणार नाही आणि तेल जास्त शोषले जाईल, म्हणून इथे तेल गरम असणं महत्त्वाचं आहे। तर आता आपण एक एक पीस आता तेलामध्ये असा सोडून घेऊया। तर तेल गरम असल्यामुळे पटकन आपले हे पीसेस तळले जाणार आहेत आणि एकदम कुरकुरीत असे मस्त होणार आहेत। तर तुम्ही बघू शकता कुठेही खाली चिकटलेले नाहीत आणि अंड घातल्यामुळे हे मिश्रण मस्त सेट झालेलं आहे। मसाले छान कोटिंग होतात, म्हणून अंड घालायला विसरू नका। तर मस्त असे फ्लफी एकदम फुगलेले आहेत आणि कुरकुरीत तळलेले आहेत। तर इथे आता आपण एक एक पीस करून काढून घेऊया। तर मस्त असे कुरकुरीत तळलेले आहेत चिकन 65 चे पीसेस। तर बाकीचे जे राहिलेले होते तेही आता मी मस्त असे कुरकुरीत तळून घेते आणि बाकीचं जे तेल होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं ठेवलेलं आहे त्याच कढईमध्ये। आणि आता इथे लसूण थोडासा, कढीपत्ता आणि काही मिरच्याचे तुकडे ते आता आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये। लसूण आणि कढीपत्त्याचा आणि मिरचीचा फ्लेवर चिकन 65 मध्ये मस्त असा उतरतो, म्हणून इथे आपल्याला हे मिश्रणामध्ये घालायचं आहे। आता आपण काळी मिरी पावडर आणि चिकन घातलेलं आहे। तर आता आपण नंतर शेवटी घालणार आहोत आमचूर पावडर मसाला। तर आमचूर पावडरमुळे मस्त असे चटपटीत चिकन 65 लागते। तर असा हाताने आपल्याला खालीवर कढई करून करायचं आहे, म्हणजे सर्व मसाले एकमेकांना पीसेसला लागतील। आणि नंतर मी इथे घालणार आहे लिंबू थोडंसं। जर तुम्हाला लिंबू थोडं पिळून घालायचं नसेल तर तुम्ही घालू नका, कारण की आपण इथे आमचूर पावडर तर वापरलेली आहे, पण माझ्याकडे लिंबू होतं म्हणून थोडंसं मी लिंबू पिळून घातलेलं आहे। खूप छान मस्त अशी चटपटी टेस्ट लागते। तर इथे आपलं तयार झालेलं आहे चिकन 65 मस्त असं गरमागरम। तर आता आपण पटकन प्लेट सर्व करून घेऊया। तर बघू शकता तुम्ही किती मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि कलर पण मस्त असा, बाहेर गेल्यानंतर गाड्यावरती आपण चिकन 65 खातो तसे सेम झालेले आहेत। त्यासोबत कांद्याच्या स्लाइस थोड्याशा आणि एक लिंबूची फोड बाजूला ठेवायची आहे।
ज्या मी काही टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत चिकन 65 बनवताना, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर बिलकुल तुमचे चिकन 65 बिघडणार नाहीत. मस्त असे कुरकुरीत, टेस्टी, चटपटीत बनतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.